उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। 10वीच्या निकालाची प्रतीक्षा आज संपली। राज्याचा निकाल यंदा 93.84% इतका लागलाय। यात कोकण विभाग अव्वल ठरलाय। कोकण विभागाचा निकाल 98.11% इतका लागलाय, तर जिल्हानिहाय सिंधुदुर्गही नंबर 1 ठरलाय। सिंधुदुर्गचा एकूण 98.54% इतका निकाल लागलाय। सिंधुदुर्गात नेमकी कोणी बाजी मारली आहे पाहूयात। सिंधुदुर्गात कणकवलीच्या ऐनेश मालणकरनं 99.80% गुण मिळवत प्रथम येण्याचा मान मिळवलाय। देवगडची राजश्री ठाकूर 99.40% गुण घेत द्वितीय आली आहे, तर सावंतवाडीचा चैतन्य गावडे आणि कणकवलीची श्रेया माळवदे 99% गुण मिळवत तृतीय आली आहे। यंदा सिंधुदुर्गात निकालात मुलांनी बाजी मारल्याचं दिसतंय। वैभववाडी तालुक्याचा 10वीचा निकाल 99.57% लागला असून कोकीसरे विद्यालयाची अस्मिता काळे 95.80% गुण घेत प्रथम आली आहे। कोळपे उर्दूची उमय्या साजिद पाटणकर 95.60% गुण घेत द्वितीय आली आहे, तर उत्कर्ष लक्ष्मण हांडे 95.40% गुण घेत तृतीय आलाय। मालवण तालुक्याचा 10वीचा निकाल 99.53% लागलाय। रोजरी इंग्लिश स्कूलची रोहिणी परुळेकर 98.20% गुण घेत तालुक्यात प्रथम आली आहे। रोजरीच्याच समृद्धी धामापूरकर 97.60% गुण आणि कट्टा हायस्कूलची सई तामणकर 97.60% गुण घेत द्वितीय आली आहे, तर वेदांत गोसावी यांना 97.20% गुण घेत तालुक्यात तृतीय आली आहे। वेंगुर्ला तालुक्याचा 10वीचा निकाल 99.12% लागलाय। तालुक्यात अण्णासाहेब देसाई विद्या मंदिर परुळे हायस्कूलची परिनित्यानंद सामंत आणि न्यू इंग्लिश स्कूल उभादांडाची प्रतीक्षा प्रदीप नाईक या दोघींनी 98.20% गुण मिळवत प्रथम आले, तर वेंगुर्ला हायस्कूल वेंगुर्ल्याच्या सानिका राजन सावंत हिनं 97.40% गुण घेत द्वितीय आले, तर अण्णासाहेब देसाई विद्या मंदिर परुळे हायस्कूलची तृषा सचिन वारंग ही 96.40% गुण घेत तृतीय आली आहे। सावंतवाडी तालुक्याचा निकाल 98.61% लागलाय। तालुक्यात मिलाग्रीस हायस्कूल सावंतवाडीचा चैतन्य गावडे 99% गुण मिळवत प्रथम आलाय, तर कळसुलकर इंग्लिश स्कूलचा पार्थ वाडकर 97.80% गुण मिळवत द्वितीय आलाय, तर मळगाव हायस्कूलची सुचित्रा धुरी 97.60% गुण मिळवत तालुक्यात तिसरी आली आहे। दोडामार्ग तालुक्याचा 10वीचा निकाल 98.36% इतका लागला असून तालुक्यात करुणा सदन इंग्लिश मीडियम स्कूलच्या 2 विद्यार्थ्यांनी पहिले दोन्ही क्रमांक पटकावले। अथर्व संदीप गवस 95% गुण घेत प्रथम आलाय, तर प्रणिता पालव ही 94.60% गुण घेत द्वितीय आली आहे, तर तिसरी आलेली विद्यार्थिनी दोडामार्ग हायस्कूलची वेदिका नाईक असून तिनं 94.40% गुण मिळवले। देवगड तालुक्याचा 10वीचा निकाल 98.19% लागलाय। शेटमगा हायस्कूलची विद्यार्थिनी राजश्री ठाकूर 99.40% गुण घेत प्रथम आली आहे। उमा मिलिंद पवार इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी वरद सदाशिव सरोळकर हा 97.80% गुण घेत द्वितीय आलाय, तर शेटमगा हायस्कूलचा कांचन उल्हास कदम 97.40% गुण मिळून तालुक्यात तृतीय आलाय। कुडाळ तालुक्याचा 10वीचा निकाल यावर्षी 97.70% लागलाय। पंडूर हायस्कूलच्या कृष्णकांत अटकेकर 98.80% गुण घेत प्रथम आलाय। कुडाळ हायस्कूलची राधिका तेरसे 98.20% गुण घेत द्वितीय आली आहे, त्याचबरोबर वरद माइंडकर 98.20% गुण घेत द्वितीय आलाय। तृतीय क्रमांक पाठ हायस्कूलचा आदित्य नाईक यानं 97.80% गुण मिळवत पटकावलाय। कणकवली तालुक्यातील वरवड येथील सेंट उर्सुला हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत ठसा उमटवलाय। सेंट उर्सुला हायस्कूलच्या ऐनेश उदय मालणकर यानं 99.80% गुण मिळवत तालुक्यात तो प्रथम आलाय, तर याच सेंट उर्सुलाची श्रेया देवेंद्र माळवदे हिनं 99% गुण मिळवत ती द्वितीय आली आहे, तर SM हायस्कूलची तनया कदम आणि सेंट उर्सुलाच्या यत्नेश लाड यांनी 98.80% गुण घेत हे दोघेही तिसरे आले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।